काय करतोस हैसर? इथे येलस नीट हैसून. किती आहे? नको. समोर ये समोर Ah.
खन्ना था सर। आओ, आओ, उठा। काय गो, काय झालं? हो, कोणतरी होता था सर। कोणतरी येऊन गेला वाटता। दरवाजा कसा उघडलो? कोण नाही या, वाऱ्याने उघडला असत। वाऱ्याने कसं उघडत? कोणतरी येऊन गेला। बघा आधी तुम्ही जाऊन। सरिता। जावा म्हणतोय तो। कोण असा? कोण नाही हा? सापान पडलास? अहो सापान कसला पडता? मी सांगतोय ना, कोणतरी येऊन गेला। कोण नाही हा? झोप तू। अहो ओ उठा बघू आधी। काय झालं? लाईट कोण काढीत? काय करता सण्णा? कोणक शोधतास? आता कोणाचा जीव घेऊचो? तू काय करतस? काय नाही, एका नी जाऊतोय। ये गे गाई गोठ्याचून बाळाक दुधी वाटी छून, दुधाची वाटी मांजर चाटी, मांजर गेला रागान, तेका खाल्ल्यान वागान। ये गे गाई गोठ्याचून
बाळाक दुधी वाटीचू दुधाची वाटी मांजर चाटी मांजर गेला रागान तेका खाल्ल्यान वागान दडान बसलस ना ना घाबरतस किती आहे पळून जातस या अण्णा नायकूचं नेम कधी चुकणार नाही
तुका पण माहित असा होय ना नसात तर ये समोर समोर ये उभं राहा अण्णा अण्णा ए अण्णा अण्णा ए असतस किती आहे काय बघतस माझ्याकडे कोण असे माहित आहे ना अण्णा नाईक तुझ्या आयुष्याची राख रांगोळी केलंय तरी असतस माझ्यावर किती पडतस थैसर थैसर अण्णा मार मला मार मला मार मला मार मला माझ्यावर आजपर्यंत कोणी हसलेला नाही थरथर कापतत माका आठव तुझं मरण कापत होतस बावी तुडी मारताना 100 येळा माझ्या भीतीनं तुझ्या पोटात गोळा इलेला असत आज तुझी एवढी हिंमत माझ्यावर हसस हो अण्णा नाईक अण्णा नाईक मी हसतोय तुझ्यावर हसतोय तुझ्या परिस्थितीवर आजवर तू दुसऱ्यांच्या परिस्थितीवर हसलास दुसऱ्यांच्या परिस्थितीचा फायदा घेतलास माझ्या परिस्थितीचा फायदा घेऊन माझ्या कुमुदिनीला फुटवलंस माझ्यावर हसलास माझ्या परिस्थितीवर हसलास पण तेव्हा माझ्याबद्दल तुला कुठे वाईट वाटलं पण आता मला संधी मिळाली तुझ्या परिस्थितीवर हसायला ना आता काळ घात करणारे तुझ्यावर तुझी वेळ भरत आली आहे अण्णा आता मी हसेन तुझ्यावर कारण तुझ्या जवळ आता तुझं कोणीच राहणार नाहीये अगदी तुझी शेवंता सुद्धा अगदी तुझी शेवंता सुद्धा माझ्यावर हसतस असं काय करतास आपलं आपलं दत्ता असा तो दत्ता अण्णा चला आज चला आज चला अण्णा रे यांनी मारलेली गोळी कोणाक लागली नसत ना आहे आहे सर कोण हा बाय बसा बसा आहे सर घ्या पाणी घ्या अजून वया खाली काय झाला होता बंदूक घेऊन किती गेलास नाही ह्या बघा आता काय बोला नको झोप आहे सर तुम्ही तुझ्या जवळ आता तुझं कोणीच राहणार नाहीये अगदी तुझी शेवंता सुद्धा